मनीज रेसिपी। आज मी इथे बनवणार आहे इडली, ती पण सोडा न वापरता। किती स्पॉन्जी आणि स्वच्छ पांढऱ्या कलरची दिसते, तुम्ही बघू शकता। तर हे माझं सिक्रेट आहे, हे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे। याच्यात सोडा न टाकता ही इडली स्पॉन्जी कशी बनवायची। तर रेसिपी चालू करण्याच्या पहिले सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला। याने तुम्हाला माझी नवीन रेसिपीज मिस नाही होणार आणि सगळ्यात पहिले नोटिफिकेशन मिळून तुम्हाला ही रेसिपी पाहायला मिळेल। तर यासाठी मी इथे तांदूळ घेतले। मी सरळ डीमार्टचे जे सुट्टे तांदूळ भेटतात त्यापैकी एक चांगला बघून आणते। तुकडा बासमती पण तुम्ही वापरू शकता। तर हे 3 वाट्या तांदूळ इथे घेतले। जी वाटी घेतली आहे त्याच वाटीने डाळीचं पण माप घ्यायचं आहे। 1 वाटी पांढरी उडदाची डाळ घ्यायची आहे, 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी पांढरी उडदाची डाळ। हे स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि भिजत घालायचे। 3 तास कमीत कमी याला भिजू घालायचे। हे व्यवस्थित भिजतं 3 तासामध्ये आणि तांदूळ पण मग पांढरे होतात आणि हाताने 3 तास झालेले हाताने पण चुरा होत आहे तांदूळ, तुम्ही बघू शकता। सगळं व्यवस्थित भिजलेलं आहे। आता याला वेगवेगळं फिरवून आणि नंतर मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरमधून। तर दाखवणारच मी फिरवलेलं। थोडंसं इडलीसाठी जाडसर फिरवायचं, बारीक फिरवायचं नाही। असं मिक्सरमध्ये तांदूळ टाकून शक्यतो कमीत कमी पाणी घालून असं बॅटर करून दोन्ही मिक्स करून घेतलेले मी इथे। आणि अशा प्रकारे एवढं जाडसर तुम्हाला पीठ ठेवायचं आहे आणि याला काहीच टाकायचं नाही आहे। याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। सोडा पण घालायचा नाही आहे। रात्री शक्यतो संध्याकाळी भिजू घालायचं आणि रात्रभर हे मग फर्मेंट होतं चांगलं। आणि यामध्ये फक्त आणि फक्त मी मीठ घालणार आहे। बॅटरच्या क्वांटिटीनुसार तुम्ही चवीनुसार मीठ घालायचं। शक्यतो रात्री दुसऱ्या दिवशी पण तुम्ही मीठ ॲड करू शकता। तर झाकण याच्यावर असं ठेवायचं आहे। माझं हे भांड्याला झाकणाला वरतून स्पेस आहे म्हणून मी भांडं भरलं आहे तरी वरतून झाकणामध्ये हे ॲड होईल। पण तुम्ही ना जास्त स्पेस असलेलं पातेलं घ्या, म्हणजे सकाळी फुगून खाली येतं नाही तर आता तुम्ही बघू शकता माझं दुसऱ्या दिवशी सकाळी हे पीठ की एवढं होतं आणि डबल हे फुगून दुसऱ्या पातेल्यात मी ट्रान्सफर केलं। एवढं हे फुगलं पीठ, फक्त मीठ वापरले मी याच्यात, बाकी काहीच नाही। हे सिक्रेट आहे, सोडा घालायचं नाही। आता इडली लावायची तयारी करू आपण। तर असं पाणी टाकून त्याला कन्सिस्टन्सी इडलीच्या बॅटर जसं पीठ जसं असतं तशी करून घ्यायची आहे। अजून थोडं पाणी घालते मी, हे घट्ट आहे थोडंसं। तुम्हाला हवं तेवढं पीठ त्यातून काढून घ्यायचं आणि जेवढं इडल्या बनवायचे तेवढं पीठ काढून तुम्ही असं पाणी घालून मिक्स करून देऊ शकता। आणि बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवून त्याचे आप्पे आणि उत्तप्पे पण खूप छान बनतात। तर इडलीच्या पात्राला तेल लावून घेतलेलं आहे मी, ते दाखवते परत तुम्हाला। अशा प्रकारे तेल किंवा तूप तुम्हाला जे हवं असेल ते लावून घ्यायचं आणि जे बॅटर आपण पाणी टाकून बनवून ठेवलेलं आहे ते याच्यात घालायचं। तुमच्याकडं इडलीचं पात्र नसेल तर तुम्ही सरळ इडली स्टँड असतं ते कुकरमध्ये इडली बनवू शकता। इडली स्टँडमध्ये इडली लावून आणि कुकरची फक्त शिट्टी काढून तुम्हाला ही इडली करून घ्यायची आहे। तर असं स्टँडमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी आणि हे इडलीचे पात्र लावून मी एक याच्यात ठेवणार आहे। तर अशा प्रकारे सगळे आता मी स्टँड इडलीचे जे आहे ते भरून घेतलेले आहे आणि याला मी आता स्टीम करायला ठेवणार आहे। परत सांगते, कुकरमध्ये करायची असेल तर शिट्टी काढून घ्यायची कुकरच्या झाकणाची आणि मग करायची। तर आता याला मी झाकण ठेवून बरोबर 15 मिनटे स्टीम करून घेणार आहे। 15 मिनटे झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इडली गरमच आहे अजून। आणि बरेच जण थंड झाल्यावर काढतात, पण मी एवढी गॅरंटी देते ही इडली तुम्ही गरमच फक्त तेलामध्ये चमचा डीप करून घ्यायचा आणि इडली तुम्हाला मी गरम काढून दाखवते। ती बघू शकता तुम्ही, वाफा निघताय। मी तेलामध्ये चमचा डीप करून घेतलेला आहे आणि किती सॉफ्टली आणि आल्हादी इडली निघली तुम्ही बघू शकता। आणि चिटकली पण नाही खाली, गरमच मी काढते आहे। बरेच जण थंड पाणी टाकून वगैरे काढतात, तसं काहीच करायची गरज पडत नाही। तुम्ही ह्याच प्रकारे पीठ भिजवून आणि अशीच इडली करून बघा, खूप छान आणि टेस्ट पण खूप छान लागते। सोबतच मी चटणी आणि सांबार पण केलेला आहे, गरमच आहे तुम्ही बघू शकता। तर चटणी आणि सांबारची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता। आज मी इथे इडलीची स्पॉन्जी इडली बिना सोडा न वापरता बनवायची ही रेसिपी तुम्हाला इथे दाखवली आहे। तर रेसिपी आवडली असेल तर नक्की, वीकेंड आलेलाच आहे, ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर भेटूया एक पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।